केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। वारकऱ्यांवरती झालेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ सावंतवाडीत प्रतिकात्मक दिंडी काढत शिंदे फडणवीस सरकारचा अनोख्या पद्धतीने महाविकास आघाडीकडून निषेध करण्यात आला आहे। पाहूयात। वारकऱ्यांवर लाठीचार्ज करायला सरकारचा फेक दो शिंदे फडणवीस सरकार फेक दो शिंदे सरकार फेक दो महाविकास आघाडीचा सरकारचं करायचं काय खाली डोकं वर पाय या सरकारचं करायचं काय खाली डोकं वर पाय। अरे आवाज कोणाचा महाविकास आघाडीचा आवाज कोणाचा महाविकास आघाडीचा आवाज कोणाचा महाविकास आघाडीचा। ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम। गेल्या आठवड्यात हिंदुत्वाचं नाव घेऊन जे सरकार सत्तेवर आलंय या शिंदे फडणवीस सरकारने वारकऱ्यांवर जो अमानुष लाठीचार्ज केला त्याच्या निषेधार्थ म्हणून संपूर्ण जिल्ह्यात महाविकास आघाडीतर्फे प्रत्येक तालुक्यात हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज सावंतवाडी तालुक्यात हे आंदोलन आम्ही तहसीलदारांकडे मोर्चा घेऊन आलेलो आणि आमचं निवेदन त्यांना द्यायचंय। आपल्याला सगळ्यांना आम्हाला हे सांगायचंय की वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राचं एक भूषण आहे आणि अनेक वर्षांची ही परंपरा आहे। जे सरकार आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार महाविकास आघाडीचं काम करत होतं, कोरोनाच्या काळात अत्यंत चांगलं काम करूनही केवळ देवळं बंद आहेत म्हणून या लोकांनी राजकारण केलं आणि देवळं उघडायला सरकारला भाग पाडलं आणि आज ते सगळं विसरून ज्या वारकऱ्यांमुळे महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण देशात आज त्या वारकऱ्यांचं नाव आहे, अशा वारकऱ्यांवर अमानुष लाठीचार्ज केला
आपल्या बरोबर गुंड, देशद्रोही, समाजकंटक घेऊन बसायचं आणि वारकऱ्यांसारख्या गरीब लोकांवर लाठीचार्ज करायचा, हे या सरकारचं हिंदुत्व आहे का, हा प्रश्न आज आम्हाला विचारायचा आहे. आमची अशी मागणी आहे की याला जे जबाबदार आहेत त्या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी जबाबदारी घ्यावी आणि आपापले राजीनामे द्यावे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आज खरं तर ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी 1200 वर्षापूर्वी ही वारी सुरू केली किंवा शेडजी भटजींच्या जाळ्यातून आणि जानव्या शेंडीतून ज्या समाजाला मुक्त करून वारकरी भक्तीचा मार्ग दाखवला, त्या ज्ञानेश्वर माऊलीच्याच पालखीच्या सोहळ्याला हे गालबोट लागावं आणि पोलिसांनी लाठी हल्ला करावा, ही खरं तर निंदनीय घटना आहे. कोरोनाच्या काळामध्ये ज्या पोलिसांमध्ये वारकऱ्यांनी आपला विठ्ठल बघितला, ज्या पोलिसांना वारकऱ्यांनी नमस्कार केला, त्याच पोलिसांनी वारकऱ्यांवर लाठी हल्ला केला, हे खरं दुसरा निंदनीय आहे. पण बघायला गेलं तर हे पोलीस हुकुमाचे ताबेदार आहेत. यांचे सर्वा जे आहेत, मला तर असं वाटतं की ज्या वेळेला कोरोना नंतर वारी सुरू झाली आणि वारकऱ्यांना जेव्हा विचारलं गेलं की तुम्हाला काय वाटतं की शासकीय पूजेचा मान कोणाला मिळावा, तेव्हा वारकऱ्यांनी एका मुखाने सांगितलं की आदरणीय उद्धव साहेबांना तो वारीचा मान मिळावा. त्याचा कुठेतरी पोटशिव किंवा त्याचा कुठेतरी राग धरून आज वारकऱ्यांवर लाठी हल्ला केला आहे असं मला वाटतं. यात शिंदे सरकारला आठवण करून देतो, वारी हे महाराष्ट्राचं भूषण आहे आणि ज्या वारकऱ्यांवर तुम्ही हल्ला केलाय, कारण त्या वारकऱ्यांनी तुमचं समर्थन केलं नाही म्हणून त्या राजकीय द्वेषापोटी तुम्ही त्या वारकऱ्यांवर हल्ला केलाय. म्हणून आम्ही आज तुमचा निषेध करतोय आणि तुमच्या राजीनाम्याची मागणी करतोय. आपले जे वारकरी आहेत, विठ्ठल भक्त आहे, संपूर्ण महाराष्ट्र हा विठ्ठलाचा भक्त आहे आणि वारकरी हे आमच्या सगळ्या विठ्ठल भक्तांचे प्रतिनिधी असतात आणि ती विठ्ठलाकडे वारी घेऊन जात असतात. अत्यंत पवित्र अशा प्रकारची वारी आणि अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये असा कोणतंही सरकार आलं नाही ज्याने अशा तऱ्हेचं निषेधार्थ कृत्य करावं. वारकऱ्यांच्यावर आपली लाठीचार्ज करायचा. वारकरी हजारोच्या लाखोच्या संख्येने अनंत वर्ष जात आहेत. नियोजितबद्ध त्यांना विठोबाचं दर्शन घेण्यासाठी सरकारच्या सर्व सरकारांच्या अजूनपर्यंत जी सरकार झाली त्यांनी काळजी घेतली, नियोजन केलं, पोलिसांना योग्य तऱ्हेचं त्यांच्या अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं आणि सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की अत्यंत लाखोच्या संख्येने वारकरी विठोबाचं दर्शन घेतात. महाराष्ट्रातली जनता विठोबाचं दर्शन घेतं आणि अशा प्रकारचा लाठीचार्ज कधीही झाला नव्हता. अशा प्रकारचं काम या विठोबा भक्तांच्यावर, महाराष्ट्रावर शिंदे आणि फडणवीस सरकारने केलेला आहे. त्यांचा आम्ही आघाडीच्या वतीने सर्व पक्ष, आमचे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि सरकारने राजीनामा त्वरित द्यावा अशा तऱ्हेची विनंती आपल्या आघाडीच्या वतीने सरकारला करत आहोत. त्यांचा निषेध करत आहोत. आम्हाला आई वडिलांनी सांगितलं होतं, पंढरपूरचं जरी दर्शन झालं नसेल, विठ्ठलाचं दर्शन जरी झालं नसेल, ह्या तुमच्यासारख्या वारकऱ्यांचं दर्शन घ्यावं जेणेकरून परमेश्वराला पावलं, विठ्ठलाचं दर्शन झालं, अशा प्रकारचं विषय आमच्या आई वडिलांनी शिकवलं. पण काय घडलंय ते पहा ना. ह्या महाराष्ट्रात काय घडतंय आम्हाला कळू शकत नाहीये. माझं वय आय क्रॉस 80 years ओव्हर इज इट नो. मी अधिक किती पाहिलं नाही बरोबर पोचलंय. वारकऱ्यावर हल्ला, हे देवदूत आहेत. आम्ही समजतो ना, हे देवदूत आहे, परमेश्वराचे देवदूत आहेत असं आम्ही समजतो. तुम्हाला मी नमस्कार करतो. हे सरकार आहे तरी कोण? मगाशी घोषणा पाहिली, डोकं खाली आणि पाय वरती, हे सरकार आहे. त्याहीपेक्षा कोकेनचं सरकार आहे असं म्हटलं तर चुकीचं होऊ शकणार नाही. मी नमस्कार करतो तुमच्यावर हल्ला झाला. आम्ही खरोखरच ही लाजीरवाणी करूया. सर्वजण या गोष्टीचा निषेध करतो आणि या सरकारला येणाऱ्या काळामध्ये 24 सालामध्ये धडा शिकवला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. संत परंपरावादी सर्व भाविकांवर आणि सर्वसामान्य लोकांवरचा हल्ला आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासात असं कधीही घडलं नाही की वारकऱ्यांवर कोणीही साधं बोट दाखवण्याचं, वारकऱ्यांवर बोट उचलण्याची हिंमत केली नाही. पण या शिंदे फडणवीस सरकारने मात्र त्यांच्यावर लाठी उचलण्याचं काम केलेलं आहे. पोलिसांना तशा पद्धतीचे आदेश कोणी केले हे सांगण्याचं काम हे फडणवीसांनी केलं पाहिजे, कारण गृहमंत्र्यांच्या आदेशाशिवाय ही घटना घडलेलीच नाही. आणि वारकऱ्यांवर झालेल्या या निर्गुण आणि निष्पाप लोकांना मारण्याचं काम हे या ठिकाणी शिंदे फडणवीस सरकारने केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि महाविकास आघाडीने अशा पद्धतीने जे आंदोलन सुरू केलेलं आहे, या आंदोलनाची व्यापकता अजून वाढवावी आणि या शिंदे आणि फडणवीस सरकारला या महाराष्ट्रातून लवकरात लवकर घालवून द्यावं
अशी आज एकादशीच्या दिवशी मी ज्या विठ्ठलाच्या प्रार्थना करतो आणि नाम करतो. वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये औरंगजेब, टिप्पू सुलतान कुठेतरी जातीय दंगली व्हाव्यात, कुठून तरी त्या जातीय दंगली करून त्या महाराष्ट्र अस्थिर करून ठेवायचं आणि आपला फायदा कसा होईल हे बघण्याचं काम हे शिंदे आणि फडणवीस सरकार करत आहे. म्हणून सर्वप्रथम मी या सरकारचा निषेध करतो. काल कोल्हापूरमध्ये जी दंगल झाली तिथे पण असाच कुठेतरी जातीय दंगल होऊन कुठेतरी आपल्या पदरात लोकांची सहानुभूती मिळवावी यासाठी ते प्रयत्न करताय. त्याप्रमाणे जो आजकाल जो हल्ला जो झालाय वारकऱ्यांवरती, वारकरी संप्रदाय हा प्रामाणिक आणि अगदी शिस्तीने चालणारा वारकरी आहे. ज्याही पंढरपुरातून किंवा ज्ञानेश्वर माऊलीतून ज्याही जिल्ह्यामध्ये येते, गावामध्ये येतात, काही त्या वारकऱ्यांची पूजा केली जाते. हा तुषार भोसलेचा कोणतरी करताय पंपच माणूस आहे. त्या ठिकाणी आळंदीमध्ये त्या माऊलीच्या वारकऱ्यांना आतमध्ये न येऊ देता त्यांच्यावर लाठीचार्ज करण्याचे जे आदेश दिलेले आहेत त्याचा आम्ही निषेध करतो. आणि भविष्यात असा महाविकास आघाडी या जिल्ह्याचा अशा प्रकारे जर काही महाराष्ट्रात घडत असेल निश्चित महाविकास आघाडी खंबीरपणे उभे राहून या सर्व जनतेच्या आणि वारकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहे. आणि परत एकदा या निर्देशित सरकारचा मांडणीचा निषेध करून मी देतो. मी एक वारकरी संप्रदाय, मोरेमाऊली वारकरी संप्रदाय महाराष्ट्र राज्याचा प्रसारक आणि प्रचारक म्हणून मी काम करतोय महाराष्ट्रावर. त्यामुळे ही जी दृश्य आहेत ही खोटी दृश्य नाहीयेत, ही खरी दृश्य आहेत. आणि काल एवढं तुमच्या समोर व्हिडिओ येऊन देखील तुम्ही ज्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून नेतृत्व करताय, आम्हाला या सर्वसामान्य जनतेला गाडण्याचं काम करताय की तारण्याचं काम करताय. जर एवढं तुमच्या समोर धडधाकीत अगदी व्हिडिओ व्हायरल आहे आणि तुम्ही एक जबाबदार नेतृत्व म्हणून जर तुम्ही सांगताय की कुठलाही लाठीचार्ज झालेला नाहीये, तर हे लाजिरवाणं आहे. किती धडधडीत खोटं बोलताय. जे काही झालं ते पोलिसांकडनं, कारण वारकऱ्यांनी पहिलेच म्हटलेलं आहे की पोलीस हे आमच्यासाठी पांडुरंग आहेत कोविडच्या काळामध्ये, आणि हे कुठे हा वारकरी संप्रदाय विसरणार नाहीये. आणि म्हणून मी या ठिकाणी हा आज महाराष्ट्रभर, आताच या साहेबांनी सांगितलं की तालुक्यात, गावामध्ये हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे प्रत्येक ठिकाणी मोर्चे आणि हे आंदोलन ही होत राहणार आहेत. त्यामुळे आपण ठरवलं पाहिजे की येणारा काळ आहे हा यांच्या हातात, बकासुरांच्या हातात द्यायचा आहे की नाही हे आपण जरी वारकरी असलो तरी आपणही ठरवलं पाहिजे. आणि महाविकास आघाडीने तर यांना गाडण्याचं षडयंत्र हातात घेतलेलं आणि ते गाडल्याशिवाय राहणार नाहीत. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं फेसबुक पेज.